एरिया काय आहे हे मला माहीत नाही, त्यावरती मी आता काही बोलणार नाही. काल जो स्टेटमेंट त्यांनी सभागृहामध्ये केला आहे त्याच्यावरून मला वाटतं की खूप मोठी एरिया आहे आणि त्याची जर मोठी एरिया असेल तर धारबादोडाच्या आणि सांगे विभाग आणि नाटकोणचा थोडा विभाग त्यात करू शकतो आणि ते जर आलं तर जवळजवळ 7,000 घरं त्यात सापडू शकतात. तर याच्यावर विचार करणं प्राप्त आहे. जर विचार आपण आता केला नाही तर पुढं काय होईल त्यामुळे आत्ताच सांगतो. So what is it? The tiger either should be there. It depends on the decision of the central government. पण हायकोर्टाने 3 महिन्याभितर हायकोर्टाने कुटुंब हायकोर्टाने पर्सनल थिंग ॲज ऑन टुडे कुटुंब जर असाल तर ॲटलीस्ट प्रॉब्लेम. So you are the ex-PW minister right now. The roads, right? What also are there? Road has been washed out. What do you like to say? See, now the PWD minister, Mr. Cabral, is a very experienced person. He will take care of all the roads before Ganesh Chaturthi, and I will also see that whatever happens because of underground cabling, we will repair that. दुसरो विषय असलो की आम्ही टुरिजमाक इतको प्रमोट करता गोंयान जावपाचें म्हणून आनी एका कडेन यूपीचो चीफ मिनिस्टर म्हणटा की आमी 3रे नंबर आसले आता 1ल्या नंबर गोंयाक फाटी उडयले टुरिजमाक. ह्यो गोष्टी जर तर यूपी एक खूप मोठी स्टेट त्यांचे पॉप्युलेशन आणि गोंयचे पॉप्युलेशन इफ यू कंपेअर देयर इज अ वास्ट डिफरन्स. एज फार एज एरिया इज कन्सर्न तांची एरिया इज ऑल्सो व्हेरी बिग. हे सगळे कन्सिडरेशन केले आणि जे आता राम मंदिर जाता किंवा ज्यो गोष्टी तांच्यो समुद्र किनारी नदी किनारी जाल्या त्या जर पळयत जाल्यार तश्यो गोष्टी आमकां गोंयांत करपाक जाय आणि त्या खातीर आमचो